तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत वेंगुर्ला नगर परिषदेमार्फत फुलपाखरांच्या प्रजातींची विविधता समजून घेणं, फुलपाखरांची वैज्ञानिक मोजणी कशी करावी याबाबतची माहिती देणं, फुलपाखरांच्या मधुरस आणि खाद्य वनस्पतींचं संवर्धन करणं या हेतूनं फुलपाखरू उत्सव आज घेण्यात आला आहे। स्वच्छ वेंगुर्ला, स्वच्छ वेंगुर्ला, स्वच्छ वेंगुर्ला, स्वच्छ वेंगुर्ला, स्वच्छ वेंगुर्ला। पृथ्वीच्या वातावरणात सद्यस्थिती जागतिक तापमानवाढीमुळे आमूलाग्र बदल होत आहेत। वातावरणातील निसर्गाचा समतोल ढासळत असून सजीवसृष्टीचा ऱ्हास होत आहे। यावरती उपाययोजनेचा एक अविभाज्य भाग म्हणून महाराष्ट्र शासनाकडून पंचमहाभूतांचं जतन व संवर्धन करण्याच्या हेतूने माझी वसुंधरा अभियान राबवण्यात येत आहे। या अभियानांतर्गत वेंगुर्ला नगर परिषद, ग्रीन नेचर क्लब व बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानं हा फुलपाखरू उत्सव घेण्यात आला। यावेळी उपस्थित शालेय विद्यार्थ्यांना फुलपाखरू, त्यांच्या विविध प्रजाती व फुलपाखरांविषयी इतर माहिती मार्गदर्शक नितीन कौठणकर व करिश्मा मोहिते यांनी दिली। यावेळी मुख्याधिकारी पारितोषिक कंकाळ, पर्यावरण दूत डॉक्टर धनश्री पाटील, स्वच्छता दूत सुनील नांदोसकर, माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, माजी नगरसेवक प्रशांत आपटे, सुहास गौंडळकर, श्रेया मयेकर, खर्डेकर महाविद्यालयाचे प्राध्यापक आरोलकर यांच्यासहित विविध मान्यवर उपस्थित होते। यावेळी केंद्र शासनामार्फत इंडियन स्वच्छता लीग सीझन 2 ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे। या स्पर्धेमध्ये वेंगुर्ला नगर परिषदेने वेंगुर्ला आयकॉन्स नावानं सहभाग नोंदवला आहे। याला अनुसरून वेंगुर्ला नगर परिषदेमार्फत विविध कार्यक्रमांचं नियोजन करण्यात आलं आहे। या कार्यक्रमाचा शुभारंभ यावेळी करण्यात आला। माझी वसुंधरा अभियान 4.0 आणि स्वच्छ सर्वेक्षण 2023 तसेच इंडियन स्वच्छता लीग 2.0 याच्या अंतर्गत आपण ग्रीन नेचर क्लब, बॅरिस्टर खर्डेकर कॉलेज आणि वेंगुर्ला नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने एक आगळावेगळा नाविन्यपूर्ण कार्यक्रम आज आपण वेंगुर्ला शहरामधील कालेलकर नाट्यगृहामध्ये आयोजित केला होता। हा कार्यक्रम फुलपाखरू महोत्सव म्हणून आज आपण साजरा केला। या महोत्सवामध्ये वेंगुर्ला शहरातील सर्व शाळेतील विद्यार्थी, खर्डेकर कॉलेजचे विद्यार्थी, सर्व शिक्षकगण, प्राध्यापक आणि विशेष या कार्यक्रमासाठी मार्गदर्शक म्हणून फुलपाखरूंवर केलेला विशेष स्टडी ते मार्गदर्शक म्हणून आपल्याला लाभले होते। हा नाविन्यपूर्ण उपक्रम आज खूप चांगल्या रीतीने साजरा करण्यात आला। यामध्ये 600च्या वरती विद्यार्थ्यांची उपस्थिती होती आणि या कार्यक्रमाचं प्रामुख्याने उद्दिष्ट 2 होती की आपल्याला समृद्ध अशी जैवविविधता अशी लाभलेली आहे आणि या जैवविविधतेचं संवर्धन करण्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका वेंगुर्ला नगर परिषद बजावत आहे। या जैवविविधतेमध्ये प्रामुख्याने या भागात आढळणारी जी फुलपाखरे आहेत त्यांच्याबाबतची सखोल माहिती, फुलपाखरे ज्या होस्ट प्लांटवर ते मधुरसासाठी जे आढळतात त्या होस्ट प्लांटची माहिती, वनस्पतींची माहिती, त्यांचं करायचं संवर्धन याबाबत ही प्रमुख उद्दिष्टे घेऊन हा कार्यक्रम आज आपण आयोजित केला होता। आणि या कार्यक्रमासाठी विशेष मार्गदर्शक म्हणून आपल्याला 2 शहरातीलच बॅरिस्टर खर्डेकर कॉलेजचे माजी विद्यार्थी जे आता ह्या विषयावर PhD करत आहेत ते मार्गदर्शक म्हणून लाभले होते। त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं आहे आणि विद्यार्थी नक्कीच या कार्यक्रमामधून मिळालेल्या संदेशामधून त्यांच्या अवतीभोवती आढळणारी जैवविविधता यांचे संवर्धन करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतील यामध्ये दुमत नाही। स्वच्छता लीग, इंडियन स्वच्छता लीग 2.0 म्हणजे दुसरे पर्व भारत सरकारमार्फत लॉन्च करण्यात आलेले आहे आणि त्या लीगमध्ये आपला वेंगुर्ला नगर परिषद वेंगुर्ला आयकॉन्स या टीमसहित उतरलेला आहे। या टीमच्या कॅप्टन धनश्री पाटील मॅडम आहेत आणि आपल्या नगर परिषदेचे ब्रँड अँबॅसेडर श्री नांदोसकर सर आहेत। आणि या इंडियन स्वच्छता लीग 2.0च्या अंतर्गत आपण 17 तारखेला कांदळवन स्वच्छता मोहीम मांडवी येथे आयोजित केलेली आहे। तर या निमित्ताने मी सर्व शहरातील नागरिकांना, विद्यार्थी विद्यार्थिनींना आवाहन करतो की या
मांडवी स्वच्छता मोहीममध्ये, कांदळवन स्वच्छता मोहीममध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावे व आपला मोलाचा सहभाग या पर्यावरण संवर्धनामध्ये दर्शवावा असं मी आवाहन करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.